Welcome to this video. In this video, we are going to study about pollination. So what is pollination? It is the process of transfer of pollen grains from anther to the stigma of flower. ओके, पॉलिनेशनला मराठीमध्ये आपण परागीकरण म्हणतो, बरोबर आहे. सो ट्रान्सफर ऑफ पोलन ग्रेन्स, दॅट मीन्स परागकण ज्या वेळेला अँथरवरून स्टिग्मावर पडतात ना. व्हॉट इज द अँथर अँड व्हॉट इज द स्टिग्मा, दॅट वी हॅव ऑलरेडी स्टडीड. अँथर इज रिलेटेड विथ द मेल गॅमेटोफायटिक पार्ट अँड स्टिग्मा इज रिलेटेड विथ द फिमेल गॅमेटोफायटिक पार्ट. ओके, सो द डिपॉजिशन ऑफ द पोलन ग्रेन्स फ्रॉम द अँथर टू द स्टिग्मा इज कॉल्ड ॲज द पॉलिनेशन. सो फॉर 1 मार्क क्वेश्चन हा प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. ओके, सो स्टार्टिंग विथ द डेफिनेशन ऑफ द pollination, moving further, what is the need and the importance of the pollination. का गरज काय आहे पॉलिनेशनची आणि त्याचं महत्त्व काय आहे. सी, पॉलिनेशन इज द फर्स्ट इसेन्शियल स्टेप ऑफ सेक्शुअल रिप्रोडक्शन. ओके, अर्थातच पॉलिनेशन झाल्यानंतरच सेक्शुअल रिप्रोडक्शनची फर्दर जी काही इम्प्रूव्हमेंट आहे ती सुरुवात होते. सो दॅट इज द इनिशियल स्टेप अँड व्हेरी व्हेरी इसेन्शियल स्टेप. इट स्टिम्युलेट्स द जर्मिनेशन ऑफ पोलन ग्रेन्स टू फॉर्म मेल गॅमेटोफाइट. Okay, it stimulates the germination of pollen grains म्हटलेलं आहे. We have seen in our video दॅट व्हॉट इज अबाउट द जर्मिनेशन झाल्यानंतर पोलन ग्रेनचं डिपॉजिशन ज्यावेळेला स्टिग्मावर होतं त्यावेळेला त्याचं जर्मिनेशन होतं, त्याच्यातनं पोलन ट्यूब बाहेर येते अँड द फर्दर फर्टिलायझेशन जी प्रोसेस आहे ती कॅरी ऑन होते, बरोबर आहे. सो इट स्टिम्युलेट्स द जर्मिनेशन ऑफ द पोलन ग्रेन टू फॉर्म द मेल गॅमेटोफाइट. मेल गॅमेटोफाइट तयार होतात, त्याच्यातनं पोलन ट्यूब तयार होते, बरोबर आहे. त्याच्यामध्ये मेल गॅमेट्स असतात, दॅट वी हॅव ऑलरेडी सीन. ओके, सो इट स्टिम्युलेट्स द जर्मिनेशन ऑफ द पोलन ग्रेन टू फॉर्म द मेल गॅमेटोफाइट. देन this pollination leads to the fertilization. अर्थातच fertilization leads to the formation of fruits and the seeds, and it is an essential process in all seed bearing plants and the angiosperms. Okay, flowering plants मध्ये, seed bearing plants मध्ये, this is very essential process of sexual reproduction. आणि sexual reproduction होण्यासाठी सगळ्यात पहिला भाग जो आहे तो पॉलिनेशनचा आहे. ओके, सो अनलेस अँड अंटिल पॉलिनेशन हॅपन्स द फर्टिलायझेशन होऊ शकत नाही. ओके, सो दिस इज द डेफिनेशन. एका मार्कासाठी विचारली जाणारी डेफिनेशन आहे पॉलिनेशनची. आणि अतिशय सोपा असा दुसरा मुद्दा आहे की व्हॉट इज द नीड अँड द इम्पॉर्टन्स ऑफ द पॉलिनेशन फॉर द 2 मार्क्स. ओके, एका किंवा 2 मार्कासाठी तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. ठीक आहे, मुव्हिंग फर्दर. Now, hierarchy showing types of pollination. So this is the classification chart, that is the hierarchy showing the types of pollination. अतिशय महत्त्वाचा भाग आहे बघा आणि सोपा सुद्धा आहे. पॉलिनेशनमध्ये सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे तुम्हाला सेल्फ पॉलिनेशन आणि क्रॉस पॉलिनेशन असे 2 प्रकार किंवा 2 भाग तुम्हाला आढळून येतात. ओके, नाउ सेल्फ पॉलिनेशनचे फर्दर तुम्हाला 2 कॅटेगरीज दिसतात, दॅट इज द ऑटोगॅमी अँड द जिटोनोगॅमी. ओके, ऑटोगॅमी अँड जिटोनोगॅमी, दॅट इज द टाइप्स ऑफ सेल्फ पॉलिनेशन. आणि मुव्हिंग फर्दर क्रॉस पॉलिनेशनचे तुम्हाला 2 प्रकार दिसतात, दॅट इज द झिनोगॅमी अँड द हायब्रिडायझेशन. ओके, सो प्रत्येकाच्या खाली तुम्हाला एकेकाचं उदाहरण दिलेलं आहे. दिस इज ऑटोगॅमी हॅपन्स इन द पी. त्याच्यानंतर जिटोनोगॅमी वी कॅन सी इन द कुकरबिटा, पपया इन केस ऑफ पपया. झिनोगॅमी टाइप्स ऑफ पॉलिनेशन वी कॅन सी. आणि ह्या ठिकाणी व्हीटच्या 2 वेगळ्या व्हरायटीमध्ये आपल्याला हायब्रिडायझेशन टेक्निक दिसून येतं, दॅट इज द पार्ट ऑफ द क्रॉस पॉलिनेशन. ओके, सो दॅट इज दिस इज द चार्ट. हा चार्ट एकदा डोळ्यासमोर तुम्ही ठेवलात, व्यवस्थित तयार केलात की तुम्हाला टाइप्स ऑफ पॉलिनेशन तुम्हाला ह्या ठिकाणी लिहिता येतील. ठीक आहे, देन मुव्हिंग फर्दर वी आर गोइंग टू स्टडी 1 by 1 द टाइप्स ऑफ द पॉलिनेशन. नाउ सगळ्यात पहिला भाग आपल्याला बघायचा आहे तो व्हॉट इज द सेल्फ पॉलिनेशन अँड व्हॉट इज द क्रॉस पॉलिनेशन. ओके, आणि त्याच्यानंतरच आपण त्याच्या टाइप्समध्ये जाणार आहोत. ठीक आहे, सो फॉर द फर्स्ट पॉईंट इज द सेल्फ पॉलिनेशन. सेल्फ पॉलिनेशन म्हणजे काय, अतिशय सोपा असा भाग आहे बघा. इट इज अ ट्रान्सफर ऑफ पोलन ग्रेन्स फ्रॉम अँथर टू द स्टिग्मा ऑफ सेम फ्लॉवर ऑर डिफरंट फ्लॉवर प्रोड्युस्ड ऑन द सेम प्लांट. आता ह्या ठिकाणी काय सांगितलेलं आहे बघा, सेम फ्लॉवर. आता एकच जर फूल असेल आणि त्याच फुलावरचे परागकण त्याच फुलाच्या स्टिग्मावर जर पडत असतील, येते लक्षामध्ये, तर त्याला काय म्हटलं जातं, इट इज कॉल्ड ॲज द सेल्फ पॉलिनेशन. यू कॅन सी, म्हणजे ह्या शब्दातून तुम्हाला इंडिकेट करते की इट इज द सेल्फ पॉलिनेशन म्हणजे काय, ऑफ द सेम फ्लॉवर आहे आणि त्या सेम फ्लॉवरमधलेच मेल गॅमेटोफाइट फिमेल गॅमेटोफाइटवर पडत असतील किंवा अँथर स्टिग्मावर पडत असतील, किंवा त्यांनी काय सांगितलेलं आहे बघा, दुसरा भाग काय सांगितलेला आहे, ऑर सेम फ्लॉवर ऑर डिफरंट फ्लॉवर प्रोड्युस्ड ऑन द सेम प्लांट. म्हणजे प्लांट एकच आहे आणि त्या प्लांटचं समजा एकच आपण फूल घेतलं आणि त्या फुलाचेच अँथर फुलावर, त्याच फुलाचे अँथर त्याच फुलावर जर पडत असतील, किंवा एकच प्लांट आहे आणि त्या एका प्लांटवर 2 फुलं आहेत, तर त्या एका फुलावरचे अँथर दुसऱ्या फुलावर जर पडत असतील
ओके, तर त्याला काय म्हटलं जातं, इट इज कॉल्ड ॲज द सेल्फ पॉलिनेशन. सो दिस इज द डेफिनेशन फॉर 1 मार्क. देन मुव्हिंग फर्दर, इट इज ऑफ 2 बेसिक टाइप्स. पहिला आहे तो ऑटोगॅमी, दुसरा आहे तो जिटोनोगॅमी. ओके, सो ऑटोगॅमी म्हणजे काय, ऑटो मीन्स सेल्फ अँड जिमोन्स मीन्स मॅरेज. ओके, आणि जिटोनोगॅमी म्हणजे काय, जिटॉन मीन्स नेबर आणि गॅमोस मीन्स मॅरेज. ओके, या नावावरनच तुम्हाला लक्षात येते बघा, ऑटो म्हणजे सेल्फ आणि जिटॉन म्हणजे नेबर. आता बघा ह्या ठिकाणी तुम्हाला ऑटोगॅमी आणि जिटोनोगॅमीमध्ये इनडायरेक्टली तुम्हाला दोघांचं डिफरिंग कॅरेक्टर सुद्धा मिळत आहेत ह्या ठिकाणी, आणि तुम्हाला त्याचे उदाहरण सुद्धा मिळत आहे. ठीक आहे, या ठिकाणी बघा ऑटोगॅमी म्हणजे काय, इट इज द ट्रान्सफर ऑफ पोलन ग्रेन्स फ्रॉम अँथर टू द स्टिग्मा ऑफ द सेम फ्लॉवर म्हटलेलं आहे. अँड ऑन द अदर हँड, ह्या ठिकाणी तुम्हाला दिसते बघा, सेम फ्लॉवर आहे, एकाच अँथरवरचे पोलन ग्रेन्स त्याच स्टिग्मावर पडत आहेत, सेम फ्लॉवर. ओके, अँड जिटोनोगॅमी म्हणजे काय, इट इज द ट्रान्सफर ऑफ पोलन ग्रेन्स फ्रॉम द अँथर टू द स्टिग्मा ऑफ अनदर फ्लॉवर प्रोड्युस्ड ऑन द सेम प्लांट. ओके, एकच प्लांट आहे, एकच झाड आहे, त्या एका झाडावरची ही 2 फुलं तुम्हाला दिसत आहेत. एका फुलावरचे अँथर जे आहेत बाय मीन्स ऑफ विंड असेल, बाय मीन्स ऑफ बर्ड मीन्स असेल, कोणत्या ना कोणत्या स्वरूपामध्ये एका फुलावरचे परागकण दुसऱ्या फुलाच्या स्टिग्मावर जर पडत असतील, हिअर यू कॅन सी हिअर, देन इट इज कॉल्ड ॲज द जिटोनोगॅमी. ओके, सो दिस इज द डायग्रॅम. सिम्पल मी डायग्रॅम काढून तुम्हाला दाखवला आहे ह्या ठिकाणी, जेणेकरून तुम्हाला कन्सेप्ट लगेच लक्षात यावी. ठीक आहे, ऑटो मीन्स सेल्फ, जिटोन मीन्स नेबर. इट ऑकर्स इन द बायसेक्शुअल फ्लॉवर्स ओनली. आता हे ऑटोगॅमी आपल्याला कशामध्ये आढळणार आहे, बायसेक्शुअल फ्लॉवरमध्ये. म्हणजेच काय सांगितलेलं आहे या ठिकाणी, बायसेक्शुअल म्हणजे काय, मेल गॅमेटोफाईट आणि फिमेल गॅमेटोफाईट एकाच फुलामध्ये असणं आवश्यक आहे, त्याला म्हटलं जातं बायसेक्शुअल फ्लॉवर. सो ऑटोगॅमी हॅपन्स किंवा ऑकर्स इन द बायसेक्शुअल फ्लॉवर ओनली. आणि ह्या ठिकाणी आपण जो जिटोनोगॅमी म्हणतोय, इट ऑकर्स इन द युनिसेक्शुअल ऑर द बायसेक्शुअल फ्लॉवर. हे तुम्हाला युनिसेक्शुअल फ्लॉवरमध्ये सुद्धा आढळेल किंवा तुम्हाला बायसेक्शुअल फ्लॉवरमध्ये सुद्धा आढळू शकतं. ठीक आहे, देन ऑटोगॅमी इट ऑकर्स विदाउट द एक्सटर्नल पॉलिनेटिंग एजंट्स. आता हे जे सांगितलेलं आहे ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या एक्सटर्नल पॉलिनेटिंग एजंटची आवश्यकता नसते. एक्सटर्नल पॉलिनेटिंग एजंट्स म्हणजे काय, फुलावर बागडणारे जे काही फुलपाखरं असतील किंवा भुंगे असतील किंवा पक्षी असतील, इथे लक्षामध्ये सो वारा असेल, एक्सटर्नल पॉलिनेटिंग एजंटची ह्या ठिकाणी आवश्यकता लागत नाही किंवा इट ऑकर्स विदाउट द एक्सटर्नल पॉलिनेटिंग एजंट. अँड हिअर पॉलिनेटिंग एजंट्स इन्व्हॉल्ड. ह्या ठिकाणी मात्र एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी अँथरचं जे काही ट्रान्सफर आहे हे होण्यासाठी कोणत्या ना कोणत्या तरी एजंटची आवश्यकता असते, मग तो जैविक असेल किंवा अजैविक असेल. ठीक आहे, ऑटोगॅमी इज सीन इन केस ऑफ द पी प्लांट अँड जिटोनोगॅमी इट इज सीन इन केस ऑफ द कुकुरबिटा मॅक्झिमा. ही उदाहरणं दिलेली आहेत, लक्षात घ्या. कशासाठी, एक एक उदाहरण तुम्हाला ह्या ठिकाणी ज्यावेळेला तुम्ही डिफरिंग कॅरेक्टर लिहिता त्यावेळेला तुम्हाला एक एक उदाहरण लिहिणं या ठिकाणी आवश्यक असतं. ठीक आहे, सो दिस इज अबाउट द सिम्पल स्लाइड ऑफ दॅट पर्टिक्युलर. सेल्फ पॉलिनेशन म्हणजे काय, त्याची डेफिनेशन, आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्याचे 2 बेसिक टाईप प्रकार तुम्हाला बघायला मिळतात, आणि त्याचे तुम्हाला डिफरिंग कॅरेक्टरिस्टिक्स या ठिकाणी बघायला मिळतात. ठीक आहे, सो ह्या एका स्लाइडमध्ये तुमच्या 3 ते 4 तुमच्या प्रश्नांचा तुमचा अभ्यास होऊन जातो. ठीक आहे, देन मुव्हिंग फॉरवर्ड. आणि ह्या ठिकाणी तुम्हाला सांगते की हे जे नोट्स किंवा हे जे तुम्हाला व्हिडिओ पाठवले जातात त्या व्हिडिओमधले जे काही नोट्स आहेत ते तुम्हाला वहीमध्ये लिहून ठेवणं आवश्यक आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, देन मुव्हिंग फॉरवर्ड. आता सेल्फ पॉलिनेशनचे ॲडव्हान्टेजेस काय आहेत किंवा डिसॲडव्हान्टेजेस काय आहेत. सेल्फ पॉलिनेशनमध्ये बघा काय सांगितलेलं आहे, इट इज द शुअर मेथड ऑफ पॉलिनेशन ॲज नो रोल ऑफ एक्सटर्नल एजंट्स. या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे एक्सटर्नल एजंट्स नसल्यामुळे दिस इज द शुअर मेथड ऑफ पॉलिनेशन. म्हणजेच काय, पोलन ग्रेन्स कुठेही फुकट जात नाहीत, त्याच फुलाचे पोलन ग्रेन्स त्याच फुलावर पडतात, बरोबर आहे ना. सो कुठेही पोलन ग्रेनचा वेस्टेज होत नाही. सो शुअरली या ठिकाणी परागीकरण होण्याचे चान्सेस जास्त असतात. इकॉनॉमिकल फॉर प्लांट ॲज नो मॉडिफिकेशन्स लाईक अट्रॅक्टिव्ह फ्लॉवर, नेक्टर, फ्रेग्रन्स रिक्वायर्ड. आता ही काय, हे इकॉनॉमिकल फॉर द प्लांट आहे. कशासाठी इकॉनॉमिकल आहे, आर्थिकदृष्ट्या सोयीची कशी आहे, कारण ह्या ठिकाणी त्या पर्टिक्युलर फ्लॉवरला कुठल्याही प्रकारचं अट्रॅक्शन म्हणण्यापेक्षा कुठल्याही प्रकारचा टिपिकल रंग म्हणा किंवा टिपिकल वास म्हणा किंवा एखाद्या टिपिकल त्याच्यामध्ये रस असणं हे आवश्यक नसतं. का आवश्यक नसतं, कारण त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे एक्सटर्नल फॅक्टर्स जे आहेत ते अट्रॅक्ट होत नाही. म्हणजे कुठल्याही प्रकारचे बर्ड येत नाहीत, फुलपाखरे म्हणा, भुंगे म्हणा, आता हे सगळे का फिरत असतात एखाद्या फुलाभोवती आपल्याला माहिती आहे, कारण त्याच्या अट्रॅक्टिव्ह कलर असतो, त्याला एक वेगळा सुवास असतो, वास असतो, त्याच्यामध्ये रस असतो त्या फुलामध्ये, ते शोषून घेण्यासाठी बर्ड्स म्हणा किंवा भुंगे म्हणा ते फिरत असतात. पण सेल्फ पॉलिनेशनमध्ये अशा कुठल्याही प्रकारच्या एक्सटर्नल मीन्सची गरज नसते, एक्सटर्नल एजंटची गरज नसते. त्यामुळे त्या फुलांना सुद्धा काय सांगा, कुठल्याही प्रकारचा टिपिकल वास असणं किंवा रंग असणं ह्याची आवश्यकता नसते. सो दिस इज द इकॉनॉमिकली दिस इज बेनिफिशियल फॉर द पर्टिक्युलर प्लांट.
लिस्ट वेस्टेज ऑफ द पोलन ग्रेन्स. पहिल्यामध्ये मी सांगितलं पोलन ग्रेन्स कुठेही फुकट जात नाहीत, त्याच फुलाचे पोलन ग्रेन तेथेच पडतात, त्यामुळे कुठेही फुकट जाण्याचा किंवा वेस्टेज होण्याचा प्रश्न येत नाही. ठीक आहे. मेंटेनन्स ऑफ जेनेटिक स्टॅबिलिटी ऑर प्युअर लाईन इन द प्रोजेनी. काय म्हटलेलं आहे या ठिकाणी? जेनेटिक स्टेबिलिटी ऑर द प्युअर लाईन म्हणजेच काय सांगा, त्याच फुलाचे पोलन ग्रेन त्याच फुलावर पडत असल्यामुळे जी काही जेनेटिक स्टॅबिलिटी आहे, म्हणजे जे जीन्स आहेत त्या पर्टिक्युलर त्या फुलापर्यंतच मर्यादित राहतात, लक्षात घ्या. त्यामुळे कुठेही कुठल्याही प्रकारचं मिक्सिंग त्या ठिकाणी जेनेटिक कन्स्टिट्यूशनमध्ये किंवा जीन्समध्ये कुठल्याही प्रकारचं मिक्सिंग होत नाही. बरोबर लक्षात येत आहे. कारण सेल्फ पॉलिनेशनमध्ये असल्यामुळे त्याच फुलाचे किंवा त्या पर्टिक्युलर प्लांटचे जे काही जीन्स आहेत ते त्या ठिकाणी लिमिटमध्ये राहतात आणि त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं व्हेरिएशन आपल्याला दिसत नाही किंवा कुठेही मिक्सिंग इन द जेनेटिक कन्स्टिट्यूशन आपल्याला दिसत नाही. सो एका अर्थे त्या ठिकाणी जेनेटिक स्टेबिलिटी मेंटेन केली जाते आणि म्हणजेच काय सांगा, प्युअर लाईन म्हणजेच काय, जेनेटिक कन्स्टिट्यूशन ही प्युअर असते किंवा एकाच प्रकारचे जीन्स आपल्याला थोडक्यात त्या प्रोजेनीमध्ये किंवा तयार होणाऱ्या नवीन फ्रूट असेल, जे काही नवीन प्रोजेनी असेल, ऑफस्प्रिंग्स असेल, त्यामध्ये आपल्याला दिसून येतात. ठीक आहे. सो दिस इज द ॲडव्हान्टेजेस ऑफ द सेल्फ पॉलिनेशन. 2 मार्कासाठी तुम्हाला ॲडव्हान्टेजेस विचारले जातील किंवा तुम्हाला डिसॲडव्हान्टेजेस विचारले जाऊ शकतात. ठीक आहे. सो व्हॉट आर द डिसॲडव्हान्टेजेस सांग बघा. नो चान्स ऑफ फॉर्मिंग इम्प्रूव्ड व्हरायटीज लाईक हायब्रिड्स. या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं मिक्सिंग नसल्यामुळे हायब्रिड तयार होऊ शकत नाही. एक आणि एकच अशा पद्धतीचं तुम्हाला प्रॉडक्ट तयार होऊ शकतो, हायब्रिडायझेशन होत नाही. नो इलिमिनेशन ऑर इंट्रोडक्शन ऑफ कॅरेक्टर्स इन द ऑफस्प्रिंग्स इज पॉसिबल. या ठिकाणी काय सांगितलेलं आहे सांगा, एकाच प्रकारचं प्लांट किंवा एकाच प्रकारचं फुल इन्व्हॉल्ड असल्यामुळे जे काही कॅरेक्टर्स आहेत या ठिकाणी, जे काही म्हणजे समजा हवे असलेले कॅरेक्टर्स आणि नको असलेले कॅरेक्टर्स, लक्षात घ्या. जर आपल्याला इम्प्रूव्हमेंट करायची असेल एखाद्या क्रॉपमध्ये, एखाद्या फील्डमध्ये आपल्याला इम्प्रूव्हमेंट करायची असेल तर तशी कुठल्याही प्रकारची इम्प्रूव्हमेंट करता येत नाही. का? कारण नवीन कुठलेच कॅरेक्टर त्यामध्ये इन्व्हॉल्व होत नाहीत. जे आपल्याला कॅरेक्टर नको आहेत, समजा त्या ठिकाणी त्या प्लांटला कीड लागत असेल तर ते किडेचे जे काही घटक आहेत ते समजा आपल्याला काढून टाकायचे असेल किंवा ते पर्टिक्युलर जीन्स आपल्याला रिमूव्ह करायचे असतील तर अशा कुठल्याही प्रकारचं आपण काम त्या ठिकाणी करू शकत नाही. का करू शकत नाही? कारण एकसारखीच त्या ठिकाणी जेनेटिक कन्स्टिट्यूशन ऑफ द सेम टाईप त्या ठिकाणी इन्व्हॉल्ड असतं. ओके. सो नो इलिमिनेशन ऑर इंट्रोडक्शन ऑफ कॅरेक्टर्स इन द ऑफस्प्रिंग्स इज पॉसिबल. आपण नवीन काही त्यामध्ये ऍड करू शकत नाही किंवा नको असलेले भाग आपण काढून टाकू शकत नाही. कंटिन्युअस सेल्फ पॉलिनेशन लीड्स टू द इनब्रीडिंग डिप्रेशन. आता कंटिन्युअस सेल्फ पॉलिनेशन म्हणजे आता त्याच ठिकाणी तुम्ही आता से फॉर एक्झाम्पल एखादा जमिनीचा तुकडा आहे आणि त्या जमिनीच्या तुकड्यावर तुम्ही सातत्याने एकाच प्रकारचं पीक, सपोज तुम्ही एकाच प्रकारचं गहूच करत असाल, तांदूळच करत असाल, एकाच प्रकारचं पीक तुम्ही बरीच वर्ष घेत असाल, 10, 15, 20 वर्ष घेत असाल, तर हळूहळू काय होते सांगा, त्या पर्टिक्युलर जमिनीचा जो कस आहे किंवा त्या पर्टिक्युलर जमिनीची जी काही पॉवर आहे किंवा त्याची इनब्रीड जी काही कॅपॅसिटी आहे ती अर्थातच हळूहळू कमी व्हायला लागते. बरोबर आहे ना. जर तुम्ही त्या प्लांटमध्ये किंवा त्या क्रॉपमध्ये जर तुम्ही मिक्सिंग केलं, दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारचं उत्पादन घेऊन बघितलं तर अर्थातच तुम्हाला काही ना काही त्यामध्ये एक्सपेरिमेंटल वर्क करता येतं. बरोबर आहे ना. पण कंटिन्यू तुम्ही जर एका ठिकाणी तेच काम करत राहिला तर अर्थातच त्या ठिकाणी कंटिन्युएशन जे आहे त्यामुळे तुम्हाला हवे तसे रिझल्ट बऱ्याच वेळेला मिळत नाहीत. ओके. सो सेम लाईक हिअर, कंटिन्युअस सेल्फ पॉलिनेशन लीड्स टू द इनब्रीडिंग डिप्रेशन. इनब्रीडिंग म्हणजे काय? अर्थातच त्या ठिकाणी जे काही ब्रीडिंग होणार आहे, जी काही प्रोजनी तयार होणार आहे, ह्या ठिकाणी तुम्हाला डिप्रेशन म्हणजे काय, हळूहळू त्या पिकांमधलं जे काही उत्पादन तुम्हाला सुरुवातीला मिळत होतं ते हळूहळू तुम्हाला कमी होताना आढळून येतं. ठीक आहे. प्रोजेनीज बिकम्स विकर, डिसीज ससेप्टिबल, लेस प्रोडक्टिव्ह अँड द लेस ॲडॉप्टिव्ह म्हटलेलं आहे. हळूहळू जे काही प्रोजेनीज आहेत, एकसारखंच पीक घेतल्यामुळे किंवा एकसारखंच प्रोडक्ट घेतल्यामुळे हळूहळू जी काही मिळणारी प्रोजेनी आहे किंवा जे काही तयार होणारं जे काही बेबी प्लांट्स आहेत फॉर एक्झाम्पल, ते हळूहळू वीक व्हायला लागेल, अशक्त व्हायला लागेल. त्यामध्ये त्यामध्ये काय व्हायला लागतंय, त्यामध्ये डिसीजेस जे आहेत ते डिसीज ससेप्टेबल व्हायला लागतात. म्हणजे किडींचा जो काही प्रादुर्भाव आहे तो लवकर होऊ शकतो, लेस प्रोडक्शन मिळू शकतं आणि लेस ॲडॉप्टिव्ह होऊ शकतं. ओके. सो दीज आर द डिसॲडव्हान्टेजेस ऑफ पर्टिक्युलर सेल्फ पॉलिनेशन. इट डज नॉट फेवर द व्हेरिएशन अँड द इव्होल्युशन. म्हणजेच काय सांगा, एकसारखंच पीक घेतल्यामुळे कुठल्याही प्रकारचं त्यामध्ये त्या पिकामध्ये व्हेरिएशन मिळत नाही आणि व्हेरिएशन आपल्याला माहिती आहे, व्हेरिएशन लीड्स टू द इव्होल्युशन. कुठल्याही प्रकारचा उत्क्रांती म्हणा किंवा कुठल्याही प्रकारचा बदल म्हणा आपल्याला त्या ठिकाणी घडवून आणता येत नाही. सो दिस इज अबाउट द डिसॲडव्हान्टेजेस ऑफ द सेल्फ पॉलिनेशन. जसे त्याचे काही फायदे आहेत तसेच त्याचे तोटे सुद्धा तेवढेच आहेत, लक्षात घ्या. अँड दिस इज द क्वेश्चन फॉर द, तुम्हाला 2 ते 3 मार्कासाठी हे एकत्रितपणे विचारलं जाईल किंवा तुम्हाला सेपरेट विचारलं जाऊ शकतं. ठीक आहे. सो दिस इज द सिम्पल पॉईंट्स ऑफ द ॲडव्हान्टेजेस अँड द डिसॲडव्हान्टेजेस ऑफ सेल्फ पॉलिनेशन. देन नाव याच्यामध्ये काही टर्म्स आहेत बघा. ओके. सो काही पॉईंट्स आहेत.
काय काय सांगितलं आहे बघा. पहिला पॉईंट आहे, व्हेन द फ्लॉवर ओपन्स टू एक्सपोज इट्स सेक्स ऑर्गन्स इट इज कॉल्ड एज द चेस्मोगॅमोस. ओके, हे तुम्हाला टर्म्स लक्षात ठेवणं आवश्यक आहे. चेस्मोगॅमोस म्हणजे काय, यामध्ये काय म्हटलेलं आहे बघा. व्हेन द फ्लॉवर ओपन्स टू एक्सपोज इट्स सेक्स ऑर्गन्स म्हणजे ह्या ठिकाणी तुम्हाला मेल गॅमेटोफाइट फिमेल गॅमेटोफाइट हे तुम्हाला एकत्रितपणे दिसत असतील तर त्याला म्हणजेच दुसऱ्या शब्दात त्याला काय म्हटलेलं आहे, फ्लॉवर ओपन्स टू एक्सपोज इट्स सेक्स ऑर्गन्स देन इट इज कॉल्ड एज द चेस्मोगॅमोस असं म्हटलेलं आहे. ठीक आहे. When the anther and the stigma of a flower becomes mature at the same time, it is called as the homogamy. Okay. होमोगॅमी म्हणजे काय, होमो म्हणजे सेम, आपल्याला माहिती आहे. सो व्हेन द अँथर अँड द स्टिग्मा ऑफ अ फ्लॉवर बिकम्स मॅच्युअर ॲट द सेम टाइम, एकाच वेळेला जर अँथर आणि स्टिग्मा हे मॅच्युअर होत असतील तर त्या टर्मला होमोगॅमी असं म्हटलं जातं. ओके. देन some flowers are self-pollinated even before the opening of flower. Such condition is called as the क्लेस्टोगॅमी. आता ह्या ठिकाणी काय म्हटलेलं आहे बघा, सम फ्लॉवर्स आर सेल्फ पॉलिनेटेड इवन बिफोर द ओपनिंग ऑफ द फ्लॉवर. आता काही फ्लॉवर्स असे असतात की बिफोर द ओपनिंग ऑफ द फ्लॉवर दे आर कॅपेबल ऑफ सेल्फ पॉलिनेटेड किंवा सेल्फ पॉलिनेशन. मग ते बर्ड जे आहे म्हणजे फुलाची जी कळी आहे ती ओपन व्हायच्या अगोदरच ते पर्टिक्युलर फ्लॉवर काय होतं सांगा, सेल्फ पॉलिनेशनसाठी तयार असतं. लक्षात घ्या. अँड सच कंडिशन इज कॉल्ड ॲज द क्लेस्टोगॅमी. सो या तीन टर्म्स तुम्हाला लक्षात ठेवणं आवश्यक आहे. चेस्मोगॅमस म्हणजे काय, होमोगॅमी म्हणजे काय आणि क्लेस्टोगॅमी म्हणजे काय. ओके. सो इन केस थोडक्यात ह्या काही डेफिनेशन्स आहेत, लक्षात घ्या, त्या तुम्हाला लक्षात ठेवणं आवश्यक आहे. ठीक आहे. देन मुव्हिंग फर्दर, व्हॉट इज द क्रॉस पॉलिनेशन. नाव आता क्रॉस पॉलिनेशन म्हणजे काय बघा. इट इज द ट्रान्सफर ऑफ पोलन ग्रेन्स फ्रॉम अँथर ऑफ वन फ्लॉवर टू द स्टिग्मा ऑफ अनदर फ्लॉवर प्रोड्युस्ड ऑन द डिफरंट प्लांट हॅव्हिंग डिसिमिलर जेनेटिक मेकअप. आता ह्या ठिकाणी ही दोन्ही फुलं जी आहेत ती दोन वेगवेगळ्या प्लांटवर आहेत, लक्षात घ्या. ओके. दे आर नॉट बिलॉंगिंग टू द सेम स्पेसीज किंवा नॉट बिलॉंगिंग टू द सेम स्पेसीज असू शकतात किंवा डिफरंट स्पेसीज असू शकतात, पण ती दोन वेगवेगळ्या झाडांवर आहेत, लक्षात घ्या. ओके. सो इट इज द ट्रान्सफर ऑफ द अँथर फ्रॉम वन फ्लॉवर टू द अनदर फ्लॉवर बट दिस टू प्लांट्स आर टोटली डिफरंट. मग ते एका स्पेसीसचे असतील किंवा दोन वेगळ्या स्पेसीसचे असतील. हॅव्हिंग द डिसिमिलर जेनेटिक मेकअप. इट इज ऑफ टू बेसिक टाइप्स, झिनोगॅमी आणि हायब्रिडायझेशन. ह्याच्यामध्ये तुम्हाला दोन वेगळे प्रकार दिसतात. ओके. फर्स्ट इज द झिनोगॅमी. It is the transfer of pollen grains from anther of one flower to the stigma of another flower produced on the different plant but of the same species. लक्षात घ्या. दोन वेगळ्या स्पेसीज आहेत म्हणजे पपयाची दोन वेगळी वेगळी झाडं आहेत आणि पपयाच्या एका झाडावरचे पोलन ग्रेन जर पपयाच्या दुसऱ्या झाडावर जर पडत असतील म्हणजेच काय, एका स्पेसीसची दोन प्लांट आहेत आणि एकाचे पोलन ग्रेन दुसऱ्यावर पडत असतील तर त्याला झिनोगॅमी असं म्हटलं जातं. ठीक आहे. अँड ऑन द अदर हँड हायब्रिडायझेशन म्हणजे आपण बघू शकतो या ठिकाणी हायब्रिडायझेशनमध्ये हायब्रिड हा शब्द लपलेला आहे, बरोबर आहे. म्हणजे काय, इट इज द ट्रान्सफर ऑफ पोलन ग्रेन्स फ्रॉम अँथर ऑफ वन फ्लॉवर टू द स्टिग्मा ऑफ अनदर फ्लॉवर प्रोड्युस्ड ऑन द डिफरंट प्लांट ऑफ डिफरंट स्पेसीज. ओके. प्लांट डिफरंट आहेत पण त्या डिफरंट स्पेसीसचे प्लांट आहेत, लक्षात घ्या. डिफरंट स्पेसीज असेल किंवा डिफरंट व्हरायटी असेल किंवा सब स्पेसीस असू शकते. ओके. एक्झाम्पल इज पॉलिनेशन बिटवीन द टू व्हरायटीज ऑफ द व्हीट. व्हीटचे दोन वेगळ्या व्हरायटीज आहेत. गहू माहिती आहे आपल्याला, गव्हाचे वेगवेगळे प्रकार आहेत. मग त्या दोन वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये जर पॉलिनेशन होत असेल तर त्याला हायब्रिडायझेशन टेक्निक असं म्हटलं जातं. ओके. ठीक आहे. सो दिस इज अबाउट द क्रॉस पॉलिनेशन. त्याची डेफिनेशन आपण बघितली. क्रॉस पॉलिनेशन म्हणजे अर्थातच काय, दोन वेगळ्या प्लांटमध्ये केलं जाणारं किंवा होणारं पॉलिनेशन आहे. मग जर एका स्पेसीसचे दोन प्लांट असतील तर त्याला झिनोगॅमी असं म्हणतात आणि दोन वेगळ्या स्पेसीसची प्लांट असतील, वेगळ्या स्पेसीज, वेगळ्या व्हरायटीज, वेगळे जेनेटिक मेकअप असलेले किंवा सब स्पेसीसचे प्लांट असतील तर त्याला म्हटलं जातं हायब्रिडायझेशन. ओके. सो दिस इज अबाउट द सिम्पल पॉइंट ऑफ द क्रॉस पॉलिनेशन. मुव्हिंग फर्दर, आता जसे आपण सेल्फ पॉलिनेशनचे फायदे तोटे बघितले तसेच आपण क्रॉस पॉलिनेशनचे ॲडव्हान्टेजेस आणि डिसॲडव्हान्टेजेस बघणार आहोत. ॲडव्हान्टेजेसमध्ये बघा, इट इन्क्लूड्स द जेनेटिक रिकॉम्बिनेशन अँड ब्रिंग्स द व्हेरिएशन. अर्थातच ह्याच्यामध्ये जेनेटिक रिकॉम्बिनेशन असतं. दोन वेगळ्या वेगळ्या प्लांट इन्वॉल्ड असल्यामुळे, दोन वेगळे स्पेसीज इन्वॉल्ड असल्यामुळे ह्या ठिकाणी जेनेटिक्सचं काय होतं सांगा, जीन्सचं ट्रान्सफर होतं अर्थातच. सो जेनेटिक रिकॉम्बिनेशन आणि आपल्याला व्हेरिएशन्स मिळू शकतात. कॅरेक्टर्स कॅन बी इलिमिनेटेड ऑर इंट्रोड्युस्ड इन द ऑफस्प्रिंग्स. एखादं कॅरेक्टर आपल्याला त्यामध्ये काय होतं सांगा, नवीन आढळतं किंवा जे व्यवस्थित कॅरेक्टर म्हणजे डिसीज फ्री कॅरेक्टर किंवा डिसीज कॅरेक्टर असेल किंवा ज्यामुळे आपल्याला किडीचा प्रादुर्भाव होणार असेल किंवा आपल्याला कमी उत्पादन मिळणार असेल तर अशा पद्धतीचे कॅरेक्टर ह्या ठिकाणी इलिमिनेट केले जाऊ शकतात. ओके. आणि हवे असलेले आपल्याला त्या ऑफस्प्रिंगमध्ये इंट्रोड्यूस करता येतात. प्रोडक्शन ऑफ इम्प्रूव्ड व्हरायटीज लाईक हायब्रिडायझेशन, लाईक हायब्रिड्स बाय हायब्रिडायझेशन. प्रोडक्शन ऑफ इम्प्रूव्ड व्हरायटीज म्हटलेलं आहे बघा. आपल्याला जर पिकाचं उत्पादन वाढवायचं असेल, इम्प्रूव्हमेंट करायची
आणायची असेल तर त्या ठिकाणी आपण हायब्रिडायझेशन टेक्निक वापरून आपण त्या ठिकाणी ती करून आणू शकतो. ठीक आहे. प्रोजेनीज आर स्ट्रॉंग, डिसीज रेजिस्टंट, अडॅप्टिव्ह टू एन्व्हायरमेंट अँड शो बेटर विगर, फेवर प्रोसेस ऑफ इव्होल्युशन. काय म्हटलेलं आहे बघा या ठिकाणी, प्रोजेनीज ज्या तयार होतात किंवा जे नवीन प्लांट तयार होतं ते कसे असतात, अर्थातच दे आर द स्ट्रॉंग वन, दे आर द डिसीज रेजिस्टंट, दे अडॅप्टिव्ह टू द एन्व्हायरमेंट अँड शो बेटर विगर. चांगल्या प्रकारचं उत्पादन देतील, आपल्याला चांगल्या प्रकारचा एन्व्हायरमेंटशी कसेही वातावरण बदलत असेल तरी सुद्धा त्याला फेस करणार असेल, डिसीज रेजिस्टंट असेल अँड दे आर द स्ट्रॉंग वन. आणि अर्थातच ह्या सगळ्याचा फायदा कशामुळे होतो, इट फेवर्स द प्रोसेस ऑफ इव्होल्युशन. उत्क्रांतीसाठी अर्थातच ह्याचा उपयोग होऊ शकतो. ठीक आहे. देन मूव्हिंग फर्दर, द डिसएडव्हान्टेजेस डिपेंड्स ऑन द एक्सटर्नल कॅरियर्स, नो मोर चान्स ऑफ फेल्युअर. आता ह्या ठिकाणी काय सांगितलेलं आहे बघा, मोर चान्सेस ऑफ फेल्युअर म्हटलेलं आहे, डिपेंड्स अपॉन द एक्सटर्नल कॅरियर्स. आता बघा, एका प्लांटकडून दुसऱ्या प्लांटकडे ज्यावेळेला पोलन ग्रेन्स ट्रान्सफर होतात त्यावेळेला बरेचसे पोलन ग्रेन्स या ठिकाणी फुकट जाण्याचा म्हणजे ह्या ठिकाणी वेस्ट होण्याचा चान्सेस असतात. बरोबर आहे ना. म्हणजेच काय, बर्ड्स ज्यावेळेला एका प्लांटकडून दुसऱ्या प्लांटकडे पोलन ग्रेन्स ट्रान्सफर करणार त्यावेळेला अर्थातच बाय मीन्स ऑफ हे असेल, वारा असेल किंवा बाय मीन्स ऑफ वॉटर असेल, जर ते पाण्यातलं प्लांट असेल, अशा बऱ्याच वेने काय होऊ शकतं, पोलन्स जे असतात ते वेस्ट होण्याचा जो चान्स आहे तो जास्त असतो. ओके. सो ॲज द एक्सटर्नल कॅरियर्स आर इन्वॉल्ड, मोर चान्सेस ऑफ फेल्युअर इज देअर. नॉट इकॉनॉमिकल ॲज लॉट ऑफ एनर्जी इज वेस्टेड फॉर अट्रॅक्टिंग द पॉलिनेटर्स ॲज ऑर कॅरियर्स, वेस्टेज ऑफ पोलन ग्रेन्स. काय म्हटलेलं आहे बघा, इट इज नॉट इकॉनॉमिकली इम्पॉर्टंट किंवा इकॉनॉमिकल दृष्ट्या किंवा आर्थिकदृष्ट्या काय सांगितलेलं आहे, बरीच एनर्जी ह्यामध्ये वेस्ट होणार आहे. का बरीच एनर्जी वेस्ट होणार आहे या ठिकाणी, कारण पॉलिनेटर्स जे आहेत म्हणजे बर्ड्स असतील, त्याच्यानंतर बटरफ्लाय असतील, त्याच्यानंतर भुंगे असतील, त्यांना अट्रॅक्ट करण्यासाठी ह्या ठिकाणी फुलाची बरीच एनर्जी जात असते. एनर्जी कशी जाणार आहे, ॲज दॅट पर्टिक्युलर फ्लॉवर इज व्हेरी व्हेरी कलरफुल असेल, त्याच्यामध्ये रस असेल, त्याच्यामध्ये वास असेल. सो लॉट ऑफ एनर्जी इज वेस्टिंग फॉर अट्रॅक्टिंग द पॉलिनेटर्स and also they are the carriers wastage of the pollen grains. ठीक आहे. चान्स ऑफ एलिमिनेशन ऑफ डिझायरेबल कॅरेक्टर्स और इंट्रोडक्शन ऑफ द अनडिझायरेबल कॅरेक्टर्स. काय म्हटलेलं आहे, चान्स ऑफ एलिमिनेशन ऑफ डिझायरेबल कॅरेक्टर्स यामध्ये जे हवे आहेत कॅरेक्टर ते इलिमिनेट होऊ शकतात किंवा अनडिझायरेबल कॅरेक्टर्स इंट्रोड्यूस होऊ शकतात. सो तेही आपल्याला सांगता येत नाही. जेनेटिक प्युरिटी ऑफ ऑफस्प्रिंग्स इज नॉट मेंटेन्ड. ह्या ठिकाणी जेनेटिक प्युरिटी मेंटेन केली जाऊ शकत नाही. का मेंटेन केली जाऊ शकत नाही, कारण त्यामध्ये दोन वेगळे प्लांट्स इन्वॉल्ड असतात. वेगळे प्लांट्स इन्वॉल्ड असल्यामुळे अर्थातच दोन वेगळ्या प्लांट्सचे जे काही जेनेटिक कॉन्स्टिट्यूशन आहे, जीन्स आहेत, ते मिक्स होणार आहेत. त्यामुळे कुठल्याही प्रकारची प्युअर लाईन किंवा प्युरिटी आपल्याला ह्या ठिकाणी मेंटेन करता येत नाही. सो दीज आर द डिसएडव्हान्टेजेस ऑफ द क्रॉस पॉलिनेशन. सो ॲडव्हान्टेजेस आणि डिसएडव्हान्टेजेस हे तुम्हाला 2 मार्कासाठी विचारले जाऊ शकतात. ठीक आहे. मूव्हिंग फॉरवर्ड, नाऊ वी आर कमिंग टॉवर्ड्स द एजन्सीज ऑफ पॉलिनेशन. सो एजन्सीज कुठल्या आहेत, ओके. बघा, पोलन ग्रेन्स आर नॉन मोटाईल, दे आर युजली कॅरीड फ्रॉम फ्लॉवर टू फ्लॉवर बाय मीन्स ऑफ एक्सटर्नल एजंट्स ऑर द कॅरियर्स. पोलन ग्रेन्स आहे नॉन मोटाईल आहेत, ते स्वतःहून एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाऊ शकत नाहीत. ओके. सो काही एक्सटर्नल कॅरेक्टर्स ऑर कॅरियर्स आर रिक्वायर्ड फॉर देअर ट्रान्सफॉर्मेशन किंवा फॉर देअर ट्रान्सफर. For transfer of pollen grains to the stigma of another flower, plants depends on external carriers or the pollinators. They are called as the agencies of the pollination. So हे जे ट्रान्सफर आहे ते ट्रान्सफर होण्यासाठी काय सांगितलेलं आहे या ठिकाणी, एक्सटर्नल कॅरियरची गरज असते अँड दे आर कॉल्ड ॲज द एजन्सीज ऑफ द पॉलिनेशन. दे आर ऑफ 2 टाइप्स, मेन 2 टाइप्स. अबायोटिक एजंट सांगितलेले आहेत अँड फर्स्ट इज द एअबायोटिक एजंट अँड द अनदर इज द बायोटिक एजंट सांगितलेले आहेत. अबायोटिक एजंट अर्थातच अजैविक आहेत, नॉन लिव्हिंग, आणि बायोटिक आहेत ते लिव्हिंग आहेत, जैविक आहेत. अबायोटिक एजंट इन्व्हॉल्व्स फिजिकल फॅक्टर्स लाईक विंड अँड द वॉटर अँड द बायोटिक फॅक्टर्स ज्यामध्ये जैविक घटक येतात, इट इन्क्लूड्स द लिव्हिंग ऑर्गॅनिझम लाईक इन्सेक्ट्स, बर्ड्स अँड द बॅट्स. सो वन बाय वन वी आर गोइंग टू सी दॅट. Here, this is the hierarchy or this is the chart showing the types of pollination on the basis of the pollinating agents. Okay, so ह्या ठिकाणी आपण बघू शकतो पहिला जो भाग आहे एकूण 5 प्रकार किंवा 5 तुम्हाला पॉलिनेटिंग एजंट्स दिसतात. पहिला जो आहे तो ॲनिमोफिली आहे. ॲनिमोफिली म्हणजे काय, तर दिस इज द विंड पॉलिनेशन अँड दिस इज द अबायोटिक फॅक्टर. ठीक आहे. दुसरा भाग आहे तो हायड्रोफिली. हायड्रोफिली मीन्स वॉटर पॉलिनेशन, अबायोटिक फॅक्टर आहे. या हायड्रोफिलीमध्ये तुम्हाला 2 उपप्रकार दिसतात किंवा सब टाइप्स दिसतात. फर्स्ट आहे तो हायपो हायड्रोफिली आहे आणि दुसरा आहे तो इपी हायड्रोफिली आहे. वन बाय वन वी आर गोइंग टू सी दॅट. ओके. देन
Here, hypohydrophily means what? Pollination below the water surface, and epihydrophily means what? Pollination on the water surface. Okay. Then third one is the entomophily. Entomophily means what? Pollination, insect pollination आहे किंवा pollination by means of insect. This is the biotic agent. Then fourth is the ornithophily आहे. Ornithophily means bird pollination, biotic agent आहे. आणि chiropterophily, that means pollination by means of bats. ओके. अँड दिस इज ऑल्सो द बायोटिक एजंट. सो ह्या ठिकाणी तुम्हाला ॲनिमोफिली आणि हायड्रोफिली हे तुम्हाला दोन अबायोटिक एजंट्स दिसतात, आणि अँटेमोफिली, ऑर्निथोफिली आणि कायरोप्टेरोफिली हे तुम्हाला बायोटिक एजंट थ्रू होणारं पॉलिनेशन तुम्हाला दिसून येतं. सो टोटल 5 प्रकार आहेत ह्या ठिकाणी. दे आर द pollinating agents or the types of pollination on the basis of the pollinating agents. Total 5 agents are involved. Out of 5, 2 are abiotic agents and 3 are biotic agents. Okay. Then सी हिअर, फर्स्ट इज द पॉलिनेशन बाय विंड ऑर द ॲनिमोफिली. आता ह्या ॲनिमोफिलीचं जर शब्दाची फोड करायची झाली तर ह्या ठिकाणी ॲनिमोन मीन्स विंड अँड फिली मीन्स लविंग ऑर द अट्रॅक्टिंग. ओके. सो ट्रान्सफर ऑफ पोलन ग्रेन्स थ्रू द विंड इज कॉल्ड ॲज द ॲनिमोफिली. डेफिनेशन आहे, ट्रान्सफर ऑफ पोलन ग्रेन्स थ्रू द विंड, वाऱ्यामार्फत होणारं जे काही परागीकरण आहे त्याला ॲनिमोफिली असं म्हटलं जातं. सच प्लांट्स आर कॉल्ड ॲज द ॲनिमोफिलस प्लांट्स. इट इज द मोस्ट प्रिमिटिव्ह टाईप ऑफ पॉलिनेशन. दिस इज द प्रिमिटिव्ह आहे, मोस्ट प्रिमिटिव्ह. हा सुद्धा तुम्हाला एका मार्काला विचारला जाऊ शकतो. which type of pollination is called as the मोस्ट प्रिमेटिव्ह वन. ओके. सो पॉलिनेशनचा जो प्रकार आहे ॲनिमोफिली हा मोस्ट प्रिमेटिव्ह टाईप आहे. इट इज कॉमन इन प्लांट्स विथ युनिसेक्शुअल फ्लॉवर. युनिसेक्शुअल फ्लॉवरमध्ये हे तुम्हाला हा जो ॲनिमोफिलस आहे किंवा ॲनिमोफिली आहे हा तुम्हाला कॉमन प्रकार दिसून येतो. एक्झाम्पल्स आर एज फॉलोज. ह्याच्यामध्ये आता कोणकोणत्या प्लांटमध्ये तुम्हाला किंवा पिकामध्ये तुम्हाला ॲनिमोफिली पॉलिनेशन आढळून येतं? फॉर एक्झाम्पल राई, बार्ली, ओट्स, व्हीट, राईस आणि कॉर्न. ऑल्सो काय सांगितलेलं आहे, पाम्स आर ऑल्सो विंड pollinated. Okay. So and other than that, grasses, jowar, sugarcane are also the examples of the wind pollination. So wind pollination चे हे तुम्हाला 3 ते 4 पॉईंट तुम्हाला लिहावे लागतील, आणि यातले कुठलेही तुम्ही एक्झाम्पल्स या ठिकाणी विंड पॉलिनेशन मध्ये लिहू शकता. ठीक आहे. देन ॲडॅप्टेशन इन द ॲनिमोफिलस फ्लॉवर. आता ॲनिमोफिलस फ्लॉवरमध्ये कोणकोणत्या प्रकारचे बदल झालेले असतात हे लक्षात घेणं महत्त्वाचे आहे. 2 मार्काचा प्रश्न आहे. फ्लॉवर्स आर स्मॉल इनकॉन्स्पिक्युअस विदाउट ब्राईट कलर्स, नेक्टर अँड द फ्रॅग्रन्स. आता वाऱ्यामार्फत होणारं जे काही पॉलिनेशन आहे याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं अट्रॅक्टिव्ह घटक त्या पर्टिक्युलर फ्लॉवरमध्ये असणं आवश्यक नसतं. ते छोटे असतात, ते फ्लॉवर्स लहान आहेत. इनकॉन्स्पिक्युअस म्हणजे काय? पटकन लक्ष न जाणारे अतिशय छोट्या आकाराची ही फुलं आहेत. विदाऊट ब्राईट कलर, कुठल्याही प्रकारचा त्याला ब्राईट कलर नसतो, कुठल्याही प्रकारचा रस नसतो किंवा कुठल्याही प्रकारचा त्याला सुवास नसतो. ओके. सो दीज आर द ॲडॅप्टेशन इन द ॲनिमोफिलस फ्लॉवर. पेटल्स आर ग्रीन ऑर हायली रिड्युस्ड. पेटल्स त्याच्या पाकळ्या ज्या आहेत त्या ग्रीन कलरच्या असतात आणि दे आर हायली रिड्युस्ड म्हणजे छोट्या आकाराच्या असतात. नंबर ऑफ मेल फ्लॉवर्स आर मोर अँड सिच्युएटेड ॲट हायर लेवल दॅन द फिमेल फ्लॉवर. या ठिकाणी मेल फ्लॉवर संख्येने जास्त असतात अँड दे आर situated at higher level than the female flower. Okay. Stamens with long filaments, versatile and exposed anther. आता ह्या ठिकाणी तुम्ही ज्या वेळेला डायग्राम बघाल त्यावेळेला तुमच्या ती लक्षात येईल, स्टेमन्स याचे जे आहेत, स्टेमन्स म्हणजे काय? अर्थातच मेल गॅमेटोफायटिक पार्ट आहे. दे आर विथ द लॉंग फिलामेंट. देन दे आर द वर्सेटाईल. वर्सेटाईल म्हणजे काय? वाऱ्याच्या दिशेने कोणत्याही दिशेने जरी वारा आला तरी त्या दिशेने हलणारे हे अशा पद्धतीचे स्टेमन्स असतात. अँड दे आर द एक्सपोज्ड अँथर्स म्हणजे जे अँथर्स आहेत ते एक्सपोज टू द विंड. वारा कसाही आला तरी त्यातले जे अँथर्स आहेत ते उडून एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाऊ शकतात. ठीक आहे. पोलन ग्रेन्स आर लाईट इन वेट, स्मूथ वॉल्ड. याच्यानंतर पेल येलो इन कलर, ड्राय अँड प्रोड्युस्ड इन लार्ज नंबर्स टू इन्क्रीज chance of pollination. Then considering wastage of the pollen grains. वाऱ्याबरोबर एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी उडू शकतील अशा पद्धतीचे लाईट वेट असे हे पोलन ग्रेन्स आहेत, परागकण आहेत, स्मूथ वॉल्ड आहे, त्याची जी वॉल आहे बाहेरची ती स्मूथ वॉल्ड आहेत, पेल येलो इन कलर आहे, त्याच्यानंतर सुकलेले म्हणजे ड्राय आहेत आणि जास्त प्रमाणामध्ये ते क्रिएट होतात. का? तर वाऱ्यामार्फत एका ठिकाणाहून ज्या वेळेला दुसऱ्या ठिकाणी जातील त्यावेळेला अर्थातच बरेचसे परागकण फुकट जाण्याचा त्याच्यामध्ये चान्सेस असतात. ठीक आहे. स्टाईल्स लॉंग विथ फिदरी ऑर द हेअरी स्टिग्मा टू ट्रॅप द पोलन्स कॅरीड बाय द विंड करंट. काय म्हटलं आहे बघा, ह्या ठिकाणी स्टाईल जी आहे, स्टिग्मा, स्टाईल आणि ओव्हरी हे तुम्हाला माहिती आहेत आपलं भाग आहेत फिमेल गॅमेटोफाईटची. सो ह्याच्यातली जी स्टाईल आहे ती फिदरी असते
पिसाप्रमाणे असते, ऑर द हेअरी स्टिग्मा, किंवा जो स्टिग्मा आहे तो किंचित हेअरी स्ट्रक्चरचा असतो. का तर त्यामध्ये पोलन ग्रेन्स ट्रॅप व्हावेत जेणेकरून ते एकदा ट्रॅप झाल्यानंतर त्याचं जर्मिनेशन त्या ठिकाणी होऊ शकतं. ठीक आहे. सो दीज आर द ॲडॅप्टेशन इन द ॲनिमोफिलस फ्लॉवर. ह्याच्यातले तुम्हाला 2 ते 3 पॉईंट तुम्हाला करून ठेवणं आवश्यक आहे, कारण हा 2 मार्कासाठी किंवा 1 मार्कासाठी विचारला जाणारा प्रश्न आहे. ठीक आहे. देन मुव्हिंग फॉरवर्ड, पॉलिनेशन बाय वॉटर म्हटलेलं आहे, दॅट इज द हायड्रोफिली. Definition: transfer of pollen grains through the water is called as the hydrophily. Such plants are called as the hydrophilous water, common in the aquatic plant with the unisexual flower. अर्थातच पाण्यातली जी काही प्लांट आहे त्याच्यामध्ये आपल्याला हायड्रोफिली हा पॉलिनेशनचा प्रकार आढळू शकतो. ॲडॅप्टेशन्स काय असतात बघा या ठिकाणी. फ्लॉवर्स आर स्मॉल, इनकॉन्स्पिक्युअस, विदाउट ब्राईट कलर, नेक्टर अँड द फ्रेग्रन्स सेम ॲज द ॲनिमोफिलस प्लांट. पोलन ग्रेन्स डू नॉट वेट ऑर ॲज कोटेड विथ द म्युसिलेज. या ठिकाणी जे पोलन ग्रेन्स आहेत, पाण्यामध्ये प्लांट आहे अर्थातच, त्यामुळे पोलन ग्रेन्स भिजण्याची शक्यता असते, खराब होण्याची शक्यता असते. सो त्यामुळे नैसर्गिकरित्या किंवा बाय नॅचरली त्यामध्ये एक प्रकारचं म्युसिलेजचं किंवा एक प्रकारचं ऑइली कोटिंग असतं, जेणेकरून ते भिजत नाहीत. स्पेसिफिक ग्रॅव्हिटी ऑफ पोलन ग्रेन इज कंट्रोल्ड बाय स्टार्च ग्रेन. स्पेसिफिक ग्रॅव्हिटी मेंटेन केलेली असते, विच इज कंट्रोल्ड बाय द स्टार्च ग्रेन्स. ओके. स्टिग्मा इज लॉंग अँड द स्टिकी. जी स्टिग्मा आहे, स्टिग्मा स्टाईल ओव्हरी माहिती आहे आपल्याला. सो स्टिग्मा इज द लॉंग, स्टिग्मा कंपॅरेटिव्हली लॉंग असते आणि इट इज द स्टिकी वन, लक्षात घ्या. अँड इट इज ऑफ द 2 टाईप्स, दॅट इज द हायपोहायड्रोफिली अँड द इपिहायड्रोफिली. 2 प्रकार आहेत. म्हणजे हे जे पॉलिनेशन आहे ते पाण्याच्या आतमध्ये होतं आहे की पाण्याच्या सरफेसवर होतं आहे, की सो त्याच्यानुसार ह्याच्यामध्ये हायपोहायड्रोफिली आणि इपिहायड्रोफिली असे 2 प्रकार आहेत. फर्स्ट वन इज द हायपोहायड्रोफिली. सी हिअर डायग्राम इज गिवन हिअर. ह्या ठिकाणी डायग्राम दिलेली आहे. हायपोहायड्रोफिली, पॉलिनेशन बिलो द वॉटर सरफेस इन हायड्रोफाइट्स. ओके. वॉटर सरफेस म्हणजे पाण्याचा जो सरफेस आहे त्याच्या आतमध्ये जे प्लांट आहेत त्याच्यामध्ये पॉलिनेशन ज्या वेळेला होतं त्यावेळेला त्याला म्हटलं जातं हायपोहायड्रोफिली असं म्हटलं जातं. फिमेल फ्लॉवर्स आर सबमर्ज्ड. आता ह्या ठिकाणी सबमर्ज्ड म्हणजे काय, पूर्णपणे पाण्यामध्ये बुडालेली अशा पद्धतीने तुम्हाला ही प्लांट्स दिसून येतील. फिमेल फ्लॉवर्स. पोलन ग्रेन्स आर निडल लाईक विदाउट द एक्झाईन. एक्झाईन म्हणजे काय, तर त्या पोलन ग्रेन्सवर असणारे जे काही काटेरी स्ट्रक्चरसारखे जे काही आकार असेल किंवा जो काही भाग असेल त्याला एक्झाईन असं म्हटलं जातं. सो पोलन ग्रेन्स आर निडल लाईक. आता ह्या ठिकाणी तुम्हाला दिसू शकतं की पोलन ग्रेन्स जे आहे ते कशा पद्धतीने आहे. ह्या ठिकाणी तुम्हाला बारकाईने जर बघितलं तर त्या ठिकाणी तुम्हाला जे पोलन ग्रेन्स आहेत दे आर द निडल लाईक विदाउट द एक्झाईन. स्पेसिफिक ग्रॅव्हिटी ऑफ पोलन ग्रेन इज सेम लाईक द वॉटर, सो दे फ्लोट ऑन द वॉटर सरफेस. काय म्हटलेलं आहे बघा या ठिकाणी, ग्रॅव्हिटी ऑफ पोलन ग्रेन्स इज सेम इज लाईक वॉटर, सो दे फ्लोट ऑन द वॉटर सरफेस. पोलन ग्रेन जे आहे ते तुम्हाला वरच्या साईडला फ्लोट होताना दिसून येतात. पोलन कॉईल अराउंड द स्टिग्मा. आता हे जे पोलन्स आहेत ते तुम्हाला स्टिग्मा जे आहे त्याच्या भोवती तुम्हाला कॉईल झालेले दिसून येतात. एक्झाम्पल्स आहेत झॉस्ट्रिरा अँड द सिरोटोफायलम. आता हे तुम्हाला झॉस्ट्रिरा आणि सिरोटोफायलम अशा पद्धतीने तुम्हाला 2 ह्या ठिकाणी एक्झाम्पल्स तुम्हाला दिसून येतं. ओके. सो दिस इज अबाउट द हायपोहायड्रोफिली. द सेकंड एक्झाम्पल इज द इपिहायड्रोफायली ऑर द इपिहायड्रोफिली. पॉलिनेशन ऑन द वॉटर सरफेस. पाण्याच्या सरफेसवर जर तुम्हाला पॉलिनेशन दिसून येत असेल तर त्याला म्हटलं जातं इपिहायड्रोफिली. मेल अँड द फिमेल फ्लॉवर्स आर सबमर्ज्ड अँड प्रोड्युस्ड ऑन द 2 सेपरेट प्लांट्स. या ठिकाणी तुम्हाला मेल आणि फिमेल जे काही फ्लॉवर्स आहेत दे आर द सबमर्ज्ड वन अँड दे आर प्रोड्युस्ड ऑन 2 सेपरेट प्लांट्स. एकावर मेल फ्लॉवर आणि एकावर फिमेल फ्लॉवर तुम्हाला तयार होताना दिसून येतील. मेल फ्लॉवर्स डिटॅच फ्रॉम द प्लांट अँड फ्लोट ऑन द वॉटर सरफेस. मेल फ्लॉवर जे आहेत ते तुम्हाला डिटॅच म्हणजे काय, त्याच्यापासून सेपरेट झालेले दिसतील अँड यू कॅन सी हिअर दे आर फ्लोटिंग ऑन द वॉटर सरफेस. फिमेल फ्लॉवर्स विथ द कॉइल्ड ऑर द लॉंग पेडिसेल रिच वॉटर सरफेस. फिमेल फ्लॉवरचे आहेत अलॉंग विथ द कॉइल्ड अँड द लॉंग पेडिसेल, म्हणजे हा त्याचा भाग आहे फ्लॉवरचा. दे रिच टू द वॉटर सरफेस. मेल फ्लॉवर्स सराउंड्स द फिमेल फ्लॉवर अँड अंडरगोज द एन्थेसिस. वन्स दे बोथ द फ्लॉवर्स रिच ॲट द टॉप ऑफ द सरफेस, दे मेल फ्लॉवर्स सराउंड्स द फिमेल फ्लॉवर अँड अंडर goes the एन्थेसिस. मेल फ्लॉवर काय केलं करतात, फिमेल फ्लॉवरला सराउंड करतात अँड देन द एन्थेसिस स्टार्ट्स ऑर हॅपन्स. पोलन ग्रेन्स आर डिपॉझिटेड ऑन द टू द स्टिग्मा ऑफ द फिमेल फ्लॉवर. मेल फ्लॉवरमधले जे पोलन ग्रेन्स आहेत ते फिमेल फ्लॉवरवर पडणार अर्थातच अँड द हिअर द पॉलिनेशन कम्प्लीट्स. एक्झाम्पल आहे ते व्हॅलिस्नेरिया आहे. हिअर द एक्झाम्पल यू कॅन सी द व्हॅलिस्नेरिया. देन मुव्हिंग फॉरवर्ड, सम ॲक्वॅटिक प्लांट्स आर ॲनिमोफिलस ऑल्सो, दॅट इज द विन पॉलिनेटेड. काही ॲक्वॅटिक प्लांट्स असेही असतात म्हणजे ते सबमर्ज्ड असतात, पाण्यामध्येच असतात बुडालेले, पण त्याचे जे भाग आहेत मेल फ्लॉवर असेल फिमेल फ्लॉवर असेल किंवा त्याचे जे गॅमेटोफाईट आहेत मेल आणि फिमेल गॅमेटोफाईट
ते तुम्हाला पाण्याच्या पृष्ठभागाच्या वरती दिसून येतात. सो दे आर ऑल्सो इन्व्हॉल्विंग द विंड पॉलिनेशन. ओके, ऑर दे ऑल्सो एनकरेज द विंड पॉलिनेशन. ओके, ॲक्वॅटिक आहेत पण ते ॲनिमोफिलस सुद्धा असू शकतात. सो ही काही त्याची उदाहरण तुम्हाला दिलेली आहेत. लोटस असेल, सम ॲक्वॅटिक प्लांट्स आर अँटेमोफिलस सुद्धा आहेत बघा ह्या ठिकाणी. काही ॲक्वॅटिक प्लांट ही विंड पॉलिनेटेड आहेत आणि काही ॲक्वॅटिक प्लांट तुम्हाला इन्सेक्ट पॉलिनेटेड सुद्धा दिसून येतात. म्हणजे बाय मीन्स ऑफ इन्सेक्ट त्या ठिकाणी पॉलिनेशन घडून येतं. लोटस असेल, वॉटर हायसिंथ असेल, वॉटर लिली असेल, हे तुम्हाला इन्सेक्ट पॉलिनेटेड तुम्हाला दिसून येतात. ठीक आहे. देन मुव्हिंग फॉरवर्ड, पॉलिनेशन बाय इन्सेक्ट्स. आता ह्या ठिकाणी अँटेमोन मीन्स वॉट, इन्सेक्ट म्हणजेच काय, एखादा किडा असेल, एखादा कीटक असेल, त्याच्यात मार्फत होणारं जे काही पॉलिनेशन आहे त्याला म्हटलं जातं एंटेमोफिली. ट्रान्सफर ऑफ पोलन ग्रेन्स थ्रू द इन्सेक्ट इज कॉल्ड ॲज द एंटेमोफिली अँड सच प्लांट्स आर कॉल्ड ॲज द एंटेमोफिलस प्लांट्स म्हटलं जातं. बीज आर द कॉमन एजंट्स. बीज म्हणजे कोण, आपण माहिती आहे आपल्याला मुंगी आपण म्हणतो किंवा आपण मधमाशा ज्याला म्हणतो. सो दे आर द कॉमन एजंट्स अँड अदर इन्सेक्ट्स इन्क्लूड्स द मॉथ्स, बटरफ्लाईज, बिटल्स अँड द फ्लाईज. ह्या ठिकाणी आपण बघू शकतो की अँटेमोफिलस एखादा भुंगा असेल, एखादा कीटक असेल, किडा असेल, फुलपाखरू असेल, बाय मीन्स ऑफ देम द पॉलिनेशन ऑकर्स अँड इट इज कॉल्ड ॲज द अँटेमोफिली असं म्हटलं जातं. ठीक आहे. व्हॉट आर द ॲडॅप्टेशन्स इन द अँटेमोफिलस फ्लॉवर्स. कोणकोणते बदल घडून येतात तुम्हाला किंवा कोणकोणते बदल आढळून येतात ते बघा. फ्लॉवर्स आर लार्ज अट्रॅक्टिव्ह व्हेन स्मॉल प्रोड्युस्ड इन इन्फ्लोरसन्स. फ्लॉवर्स कसे असतात, मोठे असतात, अर्थातच अट्रॅक्टिव्ह असतात. का अट्रॅक्टिव्ह असतात, अर्थातच कारण ह्या फुलांकडे वेगवेगळ्या प्रकारचे कीटक किंवा किडे जे आहेत ते अट्रॅक्ट होणं आवश्यक आहे आणि त्यामुळे त्याचा आकार मोठा असतो. दे आर द अट्रॅक्टिव्ह, वेगवेगळ्या कलरमध्ये आपल्याला आढळतात. व्हेन स्मॉल प्रोड्युस्ड इन इन्फ्लोरसन्स, गुच्छामध्ये आपल्याला ते आढळतात, लक्षात घ्या. फ्लॉवर्स विथ ब्राईट कलर्स, नेक्टर अँड द प्लिझंट फ्रॅग्रन्स म्हटलेलं आहे. वेगवेगळ्या प्रकारचे त्याला वास असतात, वेगवेगळ्या प्रकारचा त्याच्यामध्ये रस असतो, वेगवेगळ्या कलरचे असतात. पोलन ग्रेन्स विथ स्पायनी ऑर द रफ एक्झाईन. ह्या ठिकाणी तुम्हाला हा जो पोलन ग्रेन दिसतोय त्याची जी सरफेस तुम्हाला दिसते ती सिरेटेड दिसते, लक्षात घ्या. किंवा ते स्पाइन्स अलॉंग विथ द स्पाइन्स तुम्हाला दिसते किंवा त्याचं जे एक्झाईन आहे, बाहेरचं जे कोटिंग आहे ते तुम्हाला रफ दिसतोय. का रफ दिसतोय, की ज्यामुळे त्याला ज्याच्यावर पोलन ग्रेन चिकटून राहावेत ह्याकरिता. स्टिग्मा इज स्टिकी ड्यू टू द म्युसिलेजिनस सिक्रिशन. ह्या ठिकाणी तुम्हाला स्टिग्मा दिसतोय बघा आणि त्याच्यामध्ये तुम्हाला बारीक केसासारखे स्ट्रक्चर दिसतंय. दॅट इज अबाउट द mucilage. So stigma is sticky due to the mucilaginous secretion. An example is jasmine, rose, bougainvillea, salvia, sunflower etc. So वेगवेगळ्या प्रकारची फुलं तुम्हाला या ठिकाणी दिसत आहेत. दे आर हॅव्हिंग द डिफरंट कलर्स, डिफरंट ब्राईट कलर्स, बिग इन कलर, बिग इन साईज. त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचं तुम्हाला आपल्याला ह्या ठिकाणी माहिती आहे की जास्मिन असेल, सेस्ट्रम असेल किंवा रोज असेल, वेगवेगळे आपल्याला वासामध्ये आपल्याला आढळून येतात. ठीक आहे. देन पॉलिनेशन बाय बर्ड्स, दॅट इज द ऑर्निथोफिली. ऑर्निस मीन्स बर्ड्स. ट्रान्सफर ऑफ पोलन ग्रेन्स थ्रू द बर्ड्स इज कॉल्ड ॲज द ऑर्निथोफिली. बर्ड मार्फत जे काही पॉलिनेशन होतं त्याला ऑर्निथोफिली असं म्हटलं जातं. अँड सच प्लांट्स आर कॉल्ड ॲज द ऑर्निथोफिलस प्लांट्स. बर्ड्स यू कॅन सी सन बर्ड्स, त्याच्यानंतर हमिंग बर्ड्स आहेत. दे आर हेल्पफुल इन द पॉलिनेशन. कॉमन बर्ड्स आर द सन बर्ड्स, त्याच्यानंतर आहेत हमिंग बर्ड्स आहेत, क्रो अँड द बुलबुल. What are the adaptations? See the adaptations in ornithophilus flowers. Flowers are large with thick and the fleshy floral parts. आता ह्या ठिकाणी तुम्हाला दिसू शकतं की फ्लॉवर्स लार्ज असतात, त्याच्यानंतर थिक असतात अँड विथ द फ्लेशी फ्लोरल पार्ट्स. कशासाठी फ्लेशी असू शकतात? बिकॉज दे आर हॅव्हिंग द नेक्टर इनसाइड दे. म्हणजे एक प्रकारचा रस त्यामध्ये असतो आणि ते रस शोषून घेण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी त्या ठिकाणी येत असतात. करोला इज ट्युब्युलर ऑर द फनेल शेप्ड. कशा पद्धतीने सांगितलेलं आहे? करोला म्हणजे काय? आता ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता हमिंग बर्ड हा जो तुम्हाला दिसतोय पिक्चर, ह्या ठिकाणी हे जे तुम्हाला फुलं दिसत आहेत हे तुम्हाला एक प्रकारचे फनेल शेप्ड म्हणजे निमुळत्या आकाराची तुम्हाला ही काय दिसू शकतात? फुलं दिसू शकतात. ओके. सो करोला इज ट्युब्युलर ऑर द फनेल शेप्ड. फ्लॉवर्स आर ब्राईट कलर्ड करोला. फ्लॉवर्स विथ ब्राईट कलर्ड करोला टू अट्रॅक्ट द बर्ड्स. वेगवेगळ्या ब्राईट कलरमध्ये तुम्हाला ही फुलं दिसू शकतात फॉर द अट्रॅक्शन ऑफ द बर्ड्स. लार्ज अमाऊंट ऑफ शुगरी नेक्टर प्रेझेंट. लार्ज अमाऊंट ऑफ शुगरी नेक्टर म्हणजे त्या फुलांमध्ये जो काही रस असतो तो कसा असतो? गोड असतो. अर्थातच शुगरी नेक्टर म्हटलेला आहे, तो रस पिण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी त्या ठिकाणी येत असतात. फ्लॉवर्स लॅक द फ्रेग्रन्स ॲज बर्ड्स हॅव पुअर सेन्स ऑफ स्मेल्स. आता ही जी फुलं आहेत त्याच्यामध्ये आपल्याला वास जो आहे तो कमी प्रमाणात आढळतो किंवा तो बऱ्याचदा त्याचा अभाव असतो. आता कशासाठी? बिकॉज द बर्ड्स हॅव द पुअर सेन्स ऑफ स्मेल म्हटलेलं आहे. त्यांना कुठल्याही प्रकारचा वास येत नाही किंवा जर येत असेल तरी दे हॅव द पुअर सेन्स ऑफ स्मेल. त्यामुळे वासाचा इथे काही प्रश्नच नाही आहे. फक्त फुलामध्ये असलेला रस पिण्यासाठी ते फुलाकडे येत असतात आणि ज्यावेळेला ते फुलाकडे येतात त्यावेळेला अर्थातच त्यांच्या मार्फत एका फुलावरचे परागकण हे दुसऱ्या फुलावर जाऊ शकतात. ठीक आहे.
बाय मीन्स ऑफ त्यांच्या पायाला चिकटून असतील किंवा त्यांच्या चोचीला चिकटलेले पोलन ग्रेन्स असतील ते एका फुलावरून दुसऱ्या फुलाकडे जाऊ शकतात. पोलन ग्रेन्स हा स्टिकी अँड द स्पायनी. त्याच्यानंतर आपल्याला ह्या ठिकाणी बॉम्बेक्स असेल, त्याच्यानंतर बॉटल ब्रश असेल किंवा ब्युटिया नावाचे तुम्हाला ही वेगवेगळ्या रंगामध्ये असलेले, वेगवेगळ्या ब्राईट कलरमध्ये असलेली तुम्हाला ही फुलं किंवा त्याचे प्लांट्स आहेत ते तुम्हाला दिसू शकतात. बिकॉज हिअर द पॉलिनेशन हॅपन्स बाय द ऑर टेक्स प्लेस विथ द हेल्प ऑफ द बर्ड्स. देन मुव्हिंग फर्दर, पॉलिनेशन बाय द बॅट्स त्याला म्हटलं जातं कायरोप्टेरोफिली, बिकॉज कायरोप्टेरॉन इज द नेम ऑफ द बॅट. ओके, सो ट्रान्सफर ऑफ पोलन ग्रेन्स थ्रू द बॅट्स इज कॉल्ड एज द कायरोप्टेरोफिली अँड सच प्लांट्स आर कॉल्ड एज द कायरोप्टेरोफिलस प्लांट्स. या ठिकाणी आपण बघू शकतो की वटवाघळाच्या मार्फत जे काही पॉलिनेशन होतं त्याला म्हटलं जातं कायरोप्टेरोफिली अँड सच प्लांट्स आर कॉल्ड एज द कायरोप्टेरोफिलस प्लांट्स. व्हॉट आर द ॲडॅप्टेशन्स इन कायरोप्टेरोफिलस फ्लॉवर्स? फ्लॉवर्स आर लार्ज अँड द स्टाउट. ओके, प्लांट्स आर नॉक्टर्नल, ओपन्स फ्लॉवर ड्युरिंग द नाईट टाईम. आपल्याला माहिती आहे की वटवाघूळ हे रात्रीच्या वेळेला फिरतं, निशाचर आहे ते, त्यामुळे त्यांनी काय सांगितलेलं आहे ह्या ठिकाणी प्लांट्स आर नॉक्टर्नल म्हणजेच काय, रात्रीच्या वेळेला आपल्याला किंवा जे काही फ्लॉवर्स आहेत त्या प्लांटवरचे रात्रीच्या वेळेला ओपन्स होणारे किंवा ओपन होणारे अशा पद्धतीचे प्लांट्स आहेत किंवा अशा पद्धतीची फुलं आहेत. ड्युरिंग द नाईट टाईम दे ओपन्स बिकॉज ऑफ द कायरोप्टेरोफिलस पॉलिनेशन. फ्लॉवर्स विथ द रॉटन फ्रूट्स लाईक फर्मेंटिंग फ्रूट ओडर. आता हे जे फ्लॉवर्स आहेत विथ द रॉटन फ्रूट्स म्हटलेलं आहे. रॉटन फ्रूट्स म्हणजे काय, अर्थातच थोडेसे जास्त पिकलेले आपण ज्याला म्हणतो की ज्याच्यामध्ये एक प्रकारचा वास असेल, फर्मेंटिंग फ्रूट ओडर असेल, लक्षात घ्या. सो अशा पद्धतीचे जे फ्लॉवर्स असतील त्या फ्लॉवरकडे हे जे वटवाघूळ आहेत किंवा बॅट आहेत ते अट्रॅक्ट होऊ शकतात. सो फॉर दॅट पर्पज द मॉडिफिकेशन इज गिवन हिअर. फ्लॉवर्स विथ द कॉपियस नेक्टर म्हटलेला आहे. तो जो वास असतो किंवा तो जो वास म्हणण्यापेक्षा तो जो रस आहे तो जास्त प्रमाणात असेल, मुबलक प्रमाणामध्ये असेल, त्याला विशिष्ट वास असेल, अशा पद्धतीचा जो रस असेल तो त्या फ्लॉवरमध्ये प्रेझेंट असतो. ओके, स्टेमन्स मेनी इन नंबर विथ लार्ज नंबर ऑफ पोलन ग्रेन्स. स्टेमन्स जास्त प्रमाणात असतात त्यामुळे त्यामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त प्रमाणामध्ये पोलन ग्रेन्स आढळू शकतात. ओके, एक्झाम्पल्स यू कॅन सी हिअर. अँथोमोसिफॅलस आहे, त्याच्यानंतर ॲडन्सोनिया आहे, त्याच्यानंतर बाहुनिया आहे, त्याच्यानंतर आहे कायजेलिया आहे, कायजेलिया पिनॅटा. म्हणजे हे वेगवेगळ्या प्रकारची झाडांची नावं आहेत आणि ही वेगवेगळ्या प्रकारची जी झाडं आहेत ते जे फ्लॉवर्स आहेत ते फ्लॉवर्स रात्रीच्या वेळेला ओपन्स होतात. लक्षात घ्या, का रात्रीच्या वेळेला ओपन्स होतात? कारण जे बॅट्स आहेत ते रात्रीच्या वेळेला फिरत असतात. दे आर द नॉक्टर्नल. वर रात्रीच्या वेळेला जे फ्लॉवर्स ओपन होतील त्या फ्लॉवरकडे हे पर्टिक्युलर बॅट्स अट्रॅक्ट होतात आणि त्यानंतर काय होऊ शकतं, पॉलिनेशन घडून येऊ शकतं. ओके, सो पॉलिनेशन बाय बॅट्स इज कॉल्ड ॲज द कायरोप्टेरोफिली किंवा कायरोप्टेरोफिलस प्लांट्स असं म्हटलं जातं. ओके, सो ह्या संपूर्ण जो काही व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये आपण काय बघितलेलं आहे, पॉलिनेशन म्हणजे काय, पॉलिनेशनची डेफिनेशन बघितलेली आहे, पॉलिनेशनचे प्रकार, सेल्फ आणि क्रॉस पॉलिनेशन, त्याच्यामध्ये सुद्धा पुन्हा असलेले जे सब टाईप्स आहेत ते आपण बघितलेले आहेत. लक्षात घ्या. मी पुन्हा एकदा वरती जाते. ॲज अ समरी, पॉलिनेशन व्हॉट इज द नीड. त्याच्यानंतर आपण हिरार्ची बघितलेली आहे पॉलिनेशनची, त्याचे 2 प्रमुख प्रकार, त्याचे उपप्रकार आहेत ते बघितलेले आहेत. सेल्फ पॉलिनेशन म्हणजे काय, ओके, त्याच्यामधले डिफरिंग कॅरेक्टर आहेत, त्याचे ॲडव्हान्टेजेस, डिसॲडव्हान्टेजेस, देन काही टर्म्स आपण बघितलेले आहेत, काही डेफिनेशन्स बघितलेले आहेत. ओके, क्रॉस पॉलिनेशनमध्ये म्हणजे काय, त्याचे 2 प्रकार बघितलेले आहेत. क्रॉस पॉलिनेशनचे ॲडव्हान्टेजेस, डिसॲडव्हान्टेजेस बघितलेले आहेत आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे तो एजन्सीज फॉर पॉलिनेशन, वेदर इट इज अबायोटिक एजन्सीज ऑर द बायोटिक एजन्सीज. अबायोटिकमध्ये 2 प्रकार, ॲनिमोफिली आणि हायड्रोफिली, आणि बायोटिकमध्ये 3 भाग येतात, 3 प्रकार, अँटेमोफिली, ऑर्निथोफिली आणि कायरोप्टेरोफिली. विंड पॉलिनेशन असेल त्याला काय म्हटलं जातं, त्याचे ॲडॅप्टेशन्स कुठले आहेत त्या पर्टिक्युलर प्लांटमध्ये किंवा फ्लॉवरमध्ये, हे भाग आहेत. त्याच्यानंतर पॉलिनेशन बाय वॉटर आहे, त्याचे डेफिनेशन बघितलेले आहे, कोणत्या फ्लॉवरमध्ये ते आढळतं, आपण एक्झाम्पल्स बघितलेले आहेत. त्याच्यानंतर त्याचे हायड्रोफिली, हायपोहायड्रोफिली आणि इपिहायड्रोफिली हे 2 सब टाईप्स आहेत, त्याचे एक्झाम्पल्स बघितलेले आहेत. पॉलिनेशन बाय इन्सेक्ट्स म्हणजे अँटेमोफिली, म्हणजे त्याची डेफिनेशन, त्याच्यानंतर त्याचे जे कॅरेक्टर्स आहेत किंवा जे काही प्लांटचे कॅरेक्टर्स आहेत ते बघितलेले आहेत, एक्झाम्पल्स बघितलेले आहेत. ओके, त्याच्यानंतर आहे पॉलिनेशन बाय पॉलिनेशन बाय बर्ड्स, दॅट इज द ऑर्निथोफिली. त्याच्यामध्ये तुम्हाला डिफरिंग कॅरेक्टर म्हणण्यापेक्षा त्याच्यामध्ये तुम्हाला ॲडॅप्टेशन्स जे आहेत किंवा कुठले बदल आहेत त्या फ्लॉवरमध्ये ते तुम्हाला दिसतात, एक्झाम्पल्स दिसतात. आणि सगळ्यात शेवटचा भाग आपण बघितला तो पॉलिनेशन बाय बॅट्स किंवा आपण त्याला कायरोप्टेरोफिली म्हटलेलं आहे, दॅट इज द पॉलिनेशन बाय द बॅट्स. आणि त्याचे डेफिनेशन, त्याच्यानंतर त्याचे आपण एक्झाम्पल्स काही बघितलेले आहेत. अँड व्हॉट आर द ॲडॅप्टेशन्स इन द कायरोप्टेरोफिलस फ्लॉवर्स दॅट वी हॅव सीन. ओके, सो दॅट इज अबाउट. तुम्हाला कम्प्लीट एक क्वेश्चन विचारला जाऊ शकतो
डिफाईन पॉलिनेशन, डिफाईन इट्स, डिस्क्राईब इट्स टाईप्स विचारला जाऊ शकतो, किंवा व्हॉट आर द एजन्सीज ऑफ पॉलिनेशन असा तुम्हाला लॉंग क्वेश्चन येऊ शकतो, किंवा तुम्हाला 1 by 1 पॉलिनेशन बाय बॅट्स एक्सप्लेन करा, किंवा तुम्हाला कायरोप्टेरोफिली म्हणजे काय हे विचारलं जाऊ शकतं. ह्या टर्म्स लक्षात ठेवणं आवश्यक आहे. कायरोप्टेरोफिली म्हणजे काय, त्याच्यानंतर ऑर्निथोफिली म्हणजे काय लक्षात घ्या, हायपोहायड्रोफिली म्हणजे काय, ॲनिमोफिली म्हणजे काय, हे तुम्हाला विचारलं जाऊ शकतं दुसऱ्या वेने. ओके, सो दॅट इज अबाउट द this video is about the pollination, entire pollination, त्याच्या definitions, त्याचे फायदे तोटे, त्याच्यानंतर agencies of pollination. Okay, thank you.